आज आपण प्रीपोजिशनचा चौथा प्रकार प्रीपोजिशन्स रिलेटेड टू वर्ब पाहणार आहोत. काही शब्दयोगी अव्ययांचा क्रियापदाशी संबंध जोडल्याने त्याचा वेगळा अर्थ होतो. त्या वेगळ्या अर्थाच्या तयार होणाऱ्या क्रियापदाला फ्रेजस म्हणजेच शब्दसमूह असे म्हणतात. म्हणजेच वर्ब अधिक प्रीपोजिशन बरोबर फ्रेज. म्हणजेच जेव्हा क्रियापद आणि शब्दयोगी अव्यय जोडून येतात तेव्हा त्यापासून नवीन शब्दसमूह तयार होतो. आता आपण उदाहरणे पाहूयात म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फॉर एक्झाम्पल, आय लुकड ॲट द पिक्चर. या वाक्यात लुकड ॲट हे जोडून आलेले आहे. यातील ॲट हे प्रीपोजिशन आहे आणि लुकड हे पास्ट टेन्समधील क्रियापद आहे. खरं तर ॲट या प्रीपोजिशनचा अर्थ होतो एखाद्या ठिकाणी, पण ते जेव्हा क्रियापदाशी म्हणजेच लुकडशी जोडले जाते तेव्हा त्याचा अर्थ वेगळा होतो. आय लुकड ॲट द पिक्चर याचा अर्थ मी त्या चित्राकडे पाहिले असा होतो. वी मस्ट लुक आफ्टर आवर पॅरेंट्स. या वाक्यात लुक हे क्रियापद आहे आणि आफ्टर हे प्रीपोजिशन्स म्हणजे शब्दयोगी अव्यय आहे. यात आफ्टरचा अर्थ नंतर असा होतो आणि लुकचा अर्थ पाहणे असा होतो. परंतु जेव्हा हे वर्ब आणि प्रीपोजिशन एकमेकाला जोडून येतात तेव्हा त्याचा अर्थ वेगळा होतो. या वाक्यात लुक आफ्टर याचा अर्थ काळजी घेणे असा आहे. वी मस्ट लुक आफ्टर आवर पॅरेंट्स म्हणजेच आम्ही आमच्या आईवडिलांची काळजी घेतली पाहिजे. आय नॉकड आउट द डोअर. या वाक्यात नॉकड हे पास्ट टेन्समधील क्रियापद आहे आणि आउट हे प्रीपोजिशन आहे. आउट या प्रीपोजिशनचा अर्थ बाहेर असा होतो, परंतु ते नॉकड या क्रियापदाला जोडून आले आहे म्हणून या वाक्यात नॉकड आउट चा अर्थ वाजवले किंवा ठकठक केले असा होतो. आय नॉकड आउट द डोअर याचा अर्थ मी दार वाजवले असा होतो. आय पुट ऑन न्यू ड्रेस. या वाक्यात पुट हे क्रियापद आहे आणि ऑन हे प्रीपोजिशन आहे. ऑन या प्रीपोजिशनचा अर्थ वर असा होतो, परंतु वाक्यात ते क्रियापदाला म्हणजेच पुटला जोडून आलेले आहे म्हणून पुट ऑनचा अर्थ घातले किंवा परिधान केले असा होतो. आय पुट ऑन न्यू ड्रेस म्हणजेच मी नवीन कपडे घातले. वरील सर्व वाक्यात क्रियापदे शब्दयोगी अव्ययाशी जोडल्याने त्याचा अर्थ वेगळा होऊन क्रियापद फ्रेजमध्ये बदल होतात. वरील वाक्यात लुकड ॲट, लुक आफ्टर, नॉकड आउट आणि पुट ऑन हे वर्ब आणि प्रीपोजिशन्स एकत्र जोडल्यामुळे तयार झालेले फ्रेजस म्हणजेच शब्दसमूह आहेत.